प्रभात नगर सार्वजनिक उत्सव मंडळाने 50व्या वर्षी एक अनोखा देखावा उभारलेला आहे. घाटकोपर मधील प्रभात नगर या विभागामध्ये उत्तराखंड या राज्यातील सुप्रसिद्ध असे केदारनाथ मंदिर याची प्रतिकृती मुंबईमधील भक्तांना आकर्षित करण्याकरिता व केदारनाथची प्रतिकृती पाहता यावी यासाठी उभारण्यात आलेली आहे. प्रभात नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. घाटकोपर येथील माता रमाबाई आंबेडकर रंगावरील प्रभात नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपण पाहू शकतो. ह्या मंडळाने उत्तराखंड मधील केदारनाथ जे मंदिर आहे त्याचा प्रतिकृतीचं इथे स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आपण पाहू शकतो यांनी कोणत्या उद्देशाने ही प्रतिकृती इथे स्थापन केलेली आहे, आपले काही पद्धती आपल्यासोबत यांच्याशी बातचीत करणं, कोणत्या उद्देशाने त्यांनी प्रतिकृती इथे स्थापन केलेली, काय सांगाल आपण जे इथे भव्य दिव्य असा देखावा तुम्ही प्रतिकृती केली शकतो. नमस्कार. मंडळाचं यंदाचं 50वं वर्ष आहे आणि मंडळ खूपच दिमागात यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. गेले 2 वर्ष कोविडच्या काळामुळे आम्हाला हे 2 वर्ष साजरे करता आले नाही, त्यामुळे काहीतरी एक भव्य प्रतिकृती निर्माण करण्याची एक कल्पना आमच्या मनात होतीच आणि ह्यावर्षी त्यामुळे आम्ही केदारनाथ मंदिराची अशी भव्य अशी प्रतिकृती इथे निर्माण केली आहे. काय सांगाल आपण जे इथे अशी एवढी सुंदर अशी भव्य दिव्याचा देखावा रचलेला. एक आता आमचं 50वं वर्ष होतं म्हणून आमच्या मनामध्ये एक काहीतरी मुलांच्या सगळ्या तरुणांमध्ये जोश होता. 50व्या वर्षी काहीतरी आपण देखावा करूया त्या इच्छेने आम्ही केदारनाथ मंदिराचं जसं डिक्टोडिक म्हणजे का केलं आहे जसं पाहिजे. म्हणजे काय उद्देश आपण जे भाविक येतात म्हणजे काय त्यांना आपण म्हणजे लोक कशी आता गरीब जे आहेत ते लांब जाऊ शकत नाही केदारनाथला, तर आपण एक मनामध्ये एक हे ठेवून त्याची प्रतिक्रिया तयार केली आहे मंदिराची. नक्कीच आपण यांच्याशी बातचीत केली असता जे काही गरीब जनता असतील किंवा काही नागरिक असतील ते एवढ्या लांब जाऊ शकत नाही म्हणून या मंदिराची स्थापना इथे केलेली आपल्याला पाहायला मिळते. अनिल सावरे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.